नमस्कार, भूमिकाज ब्लेंड्समध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. संक्रांत जवळ आली की वेध लागतात तिळगुळाचे विविध पदार्थ बनवण्याचे. त्यातीलच एक प्रकार तो म्हणजे तिळगुळाचे लाडू. हाताला चटके न बसता हे लाडू कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर भूमिकाज ब्लेंड्सला जरूर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. चला तर वळूया आपल्या रेसिपीकडे. यासाठी लागणारे साहित्य आहे: अर्धा कप तीळ, अर्धा कप गूळ, एक छोटा चमचा तूप, एक चतुर्थांश छोटा चमचा विलायची पावडर आणि 8 ते 10 पिस्त्याचे बारीक करून घेतलेले काप. सर्वप्रथम भांडे गॅसवर ठेवून गॅस मंद आचेवर सुरू करावा. भांडे थोडे गरम झाले की त्यात तीळ टाकून घ्यावेत व या तिळाला 15 ते 20 मिनिटं मंद आचेवर छान खमंग होईस्तोवर भाजून घ्यावे. मंद आचेवर भाजल्यामुळे तिळाला छान खुसखुशीतपणा येतो व त्यामुळे तयार होणारा पदार्थही छान खुसखुशीत बनतो. तीळ छान खमंग भाजले गेले की ते तडतडायला लागतात. यावेळेस या तिळामध्ये आपण गूळ टाकून घेऊया. याआधी मी मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाची वडी कशी करायची याची रेसिपी शेअर केलेली आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. सर्व प्रोसिजर होताना आपला गॅस हा मंद आचेवरच आहे. हळूहळू गूळही छान वितळू लागेल. मी येथे पिस्त्याचे काप टाकले आहेत. हे पिस्त्याचे काप टाकणे अगदी ऑप्शनल आहे. सर्व छान एकत्र झाले की गॅस बंद करावा. आता या तयार मिश्रणाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे एक छोटी वाटी घेतली आहे. तुमच्याकडे अवेलेबल असलेल्या कुठल्याही छोट्या वाटीला तुपाने ग्रीस करून आत तयार मिश्रण थोडे दाबून भरून घ्यावे. अशा प्रकारे हे मिश्रण वाटीमध्ये छान भरून घ्यावे व वाटीला हलकेसे टॅप केल्यास हे लाडू लगेच निघून येतात. अशाच प्रकारे सर्व लाडू बनवून घ्यावे. मिश्रण थोडे थंड झाले आहे असे वाटल्यास गॅस पुन्हा मंद आचेवर सुरू करून त्याला थोडे गरम करून घ्यावे व बाकी उरलेल्या मिश्रणाचेही याच प्रकारे लाडू करून घ्यावेत. वाटीतून लाडू निघत नाही असे वाटत असल्यास वाटीला पुन्हा एकदा ग्रीस करून परत लाडू बांधून घ्यावा. वाटीला परत तुपाने ग्रीस केल्यामुळे वाटीतून लाडू निघणे सहज शक्य होते. तर असे हे हाताला चटके न बसता खमंग आणि खुसखुशीत असे तिळगुळाचे लाडू या संक्रांतीला नक्की करून बघा. आजची ही मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाच्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा भूमिकाज ब्लेंड्स. थँक्यू.